आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आमदार वैभव नाईक यांचा जप करून भाजपची अवस्था नाचे मयुरी थुई थुई झाल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी केली आहे. मालवण तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा दिवस हा वैभव नाईकांचा जप केल्याशिवाय पूर्ण होत नाही. आपल्या देवतांची पूजा करण्याअगोदर उठल्यानंतर त्यांना वैभव नाईक हे स्वप्नात दिसत असतील. त्यामुळे वैभव नाईकांचा जप करून त्यांची अवस्था मात्र नाचे मयुरी थुई थुई अशा पद्धतीची झालेली आहे. कोण काय बोलतोय, कोण कोणतं काम करतोय, कोण कोणत्या पदाधिकाऱ्यावर फिरतोय, कोण पालकमंत्र्याबरोबर फिरतोय, कोण निलेश राणेबरोबर फिरतोय, असे हजार गट आज भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये आज तयार झालेले दिसत आहेत. तरी पण या ठिकाणी हम आपके है कोण आणि हम साथ साथ है हा चित्रपट मात्र नेहमी दाखवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी करताना या ठिकाणी निश्चितपणे दिसत आहेत. आज अनेक कार्यक्रमातून किंवा कार्यक्रमाच्या वेळी हे त्यांचे मतभेद या ठिकाणी निश्चितपणे दिसून येतात. आज वैभव नाईकांना कुठेतरी दुसरीकडे जायचं आहे, दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे, असं जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम आज हे सर्व पदाधिकारी करताना या ठिकाणी दिसत आहेत. परंतु सर्वांना माहिती आहे की एक निष्ठावंत आमदार म्हणून सन्माननीय वैभवजी नाईक साहेब हे एक निष्ठेने या ठिकाणी काम करत आहेत. खासदार विनायकजी राऊत साहेबसुद्धा त्याच निष्ठेने, त्याच एकनिष्ठेने संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचं पुन्हा मुख्यमंत्री बसवण्यासाठी काम करत आहेत. आणि या ठिकाणी मात्र मला कशी सीट मिळेल, माझ्या मुलाला कशी सीट मिळेल यासाठी मात्र आज केंद्रीय मंत्री नारायणजी राणे हे या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहे. खरं तर शिवसेनेत असताना कोकणातील कोणती सीट द्यायची यासाठी त्यांना विश्वासात घेतलं जायचं. परंतु आपल्या मुलाला या सिंधुदुर्गात सीट मिळावी यासाठी वनवन करावी लागते. हे मात्र नारायण राणेंचं अपयश. ते केंद्रात मंत्री झाले असतील, परंतु या सिंधुदुर्गात त्यांची कुठेतरी ताकद कमी होत चालली आहे हे मात्र यावरून निश्चितपणे दिसून येतं. आणि काही टिवटिव करणारे सन्माननीय आदित्य साहेबांवर बोलत असतात, सन्माननीय उद्धव साहेबांवर बोलत असतात. खरं तर त्यांची रोजीरोटीच याच्यावर आहे. त्यांनी उद्धव साहेबांवर आणि आदित्य साहेबांवर बोलणं सोडून द्यावं. उद्या भाजप त्यांना घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.